नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आहे. मित्रांनो, मॅग्निफिकन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मित्रांनो आपण मालवणमध्ये आहोत, धुरीवाड्यामध्ये, आणि आपण चुलीवरची मिसळ टेस्ट करणार आहोत. ही मिसळ स्टार्ट झालेली आहे 1962पासून. तर एवढी जुनी मिसळ आहे मालवणामध्ये, आणि ती आपण टेस्ट करून सांगूया ती कशी येते. हा रोड मालवणला जातो आणि हा धुरीवाड्यामध्ये आपण आहोत. आणि ह्या बाजूने कोळंब, म्हणजे ह्या बाजूने कोळंबा साईडने आलात तर पहिलं तुम्हाला चंद्रकांत टी हाऊस लागेल आणि त्याच्यानंतर पुढे मालवण. हे बघा, हे हॉटेल आहे चंद्रकांत टी हाऊस. आता आपण इकडे चुलीवरची मिसळ टेस्ट करणार आहोत. तसा छोटासा सेटअप आहे, तुम्हाला किचन पण दाखवतो. आणि आतमध्ये बसल्यानंतर बघा 4 टेबल आहेत, मोजून 4 टेबल आहेत, पण टेस्ट एकदम भारी आहे. हे आपण किचनमध्ये आलेलो आहोत आणि किचनमध्ये ही अशी इथे मिसळ आहे. आणि बाकी बघा पुऱ्या आहेत, मिसळसोबत पुरी टेस्ट करायची आपल्याला. ही बघा अशी रोजच्या रोज अशी मिसळ लागते चुलीवर. आपण टेस्ट करूया. आणि बघा, वाटाण आणि बटाटा मिक्स आहे. तर बघूया आता ती कशी टेस्ट आहे. हे लाल भाजीचे वडे आहेत. हे बघा, ही गोल भजी आहे मालवणमधली स्पेशल. आपण त्याला गुळयाची भजी बोलतो ना. हां, गोळा भजी, गोल भजी पण बोलतात. बोल बच्चन देण्यापेक्षा तो गया. आता आपण मिसळची तयारी चालू झालेली आहे आपली. आपण फरसाण घेतोय मी. भाजी, रस्सा, अशी मिसळ रेडी झालेली आहे. त्याच्यावर आता कांदा येईल. आपण पुरीसोबत टेस्ट करूया. मिसळ आलेली आपली मिसळ पुरी. आणि टेस्ट करूया.
मिसळ टेस्ट करू पुरीसोबत. तुम्हाला खायचे तर खाऊ शकता, तर काही प्रॉब्लेम नाही. वडा पण देऊ खाऊ काय दाखवायला? हां नको ना. चुलीवरची आहे त्यामुळे टेस्ट सांगण्याची गरज नाही. जर चुलीवर कुठं जेवण बनतं तर एकदम बेस्ट अँड बेस्ट असतं एकदम. मित्रांनो, तर मिसळ एकदम टॉप क्लास आहे, एकदम भारी, मजा आली खाऊन. तर मालवणात कधी आला धुरीवाड्यामध्ये तर इकडे नक्की व्हिजिट करा चंद्रकांती हाऊसला आणि कशी मिसळ टेस्ट करून बघा, खूप मजा येईल.